नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल संघर्ष एडिटरमध्ये आणि मी संघर्ष. तर भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. आणि भावांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोगो देणार आहे, म्हणजे PLP फाईलमध्ये लोगो देणार आहे एकदम खतरनाक प्रकारे. 5-6 दिले आहेत भावांनो. आणि जर तुम्ही मोबाईल ग्राफिक्स डिझायनर असाल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक आणि फुल कडक झाला आहे, कारण की तुमचे जे बॅनर बनवतात त्या बॅनरवरती तुम्हाला लोगो टाकावं लागतात. त्यासाठी भावांनो, तुम्ही आपले जे मोबाईल ग्राफिक्स डिझायनर आहेत ते तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की तुमच्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर भावांनो, हे लोगो स्वतः मी वापरत असतो, तुम्हाला माहीतच असेल, कारण की तुम्ही आपल्या पोस्ट बघितल्या असतील इंस्टाग्रामवर इकडे तिकडं. तर भावांनो, आपण ते लोगो सगळे यूज करत असतो, डेलीसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि तुम्ही पण यूज करा, खतरनाक दिसतात. जर तुम्हाला दाखवतो आपला जो लोगो आहे तो कसा दिसतो काय नाही. आता बघा भावांनो, जे लोगो आहेत ते मी स्वतः वापरतो या ठिकाणी. तर या ठिकाणी एक बघू शकता लोगो आपला कालच्या डिझाईनला वापरला होता भावांनो आपण धनंजय साहेब मुंडे यांच्या. तर म्हणलं होतं उद्याला आपला व्हिडिओ होईल, तर आता व्हिडिओ आला आहे आपला. तर बघा या ठिकाणी खाली एक यूज केला आहे आपण आणि वरती एक यूज केला आहे. अशा प्रकारे सगळे लोगो तुम्ही यूज करू शकता, जे तुम्हाला आवडला ते लोगो तुम्ही या ठिकाणी यूज करा. तर आपली आता हे इंस्टाग्राम ID आहे, जर फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. या ठिकाणी 283 आहेत भावांनो, लवकर करा इकडे जरा फॉलो. तुम्ही काय करत नाही काही नाही, या जरासं एक वेळेस फॉलो करा. इंस्टाग्राम ID आपली आहे भावांनो, आणि तिथं मी तुम्हाला अपडेट देत असतो आपले यूट्यूबचे काय आहे काय नाही, म्हणजे व्हिडिओ कधी येणार आहे काय नाही ते सगळं देत असतो. आणि जर अडचण असेल तर मेसेज करायचा डायरेक्ट, काही टेन्शन नाही, आपण सगळ्याला रिप्लाय देत असतो भावांनो. आणि जर आपल्या हे पोस्ट बघा, या ठिकाणी खाली आपण जे अपलोड केलं आहे ट्युटोरियल त्याचे आपल्या या ठिकाणी पोस्ट टाकत असतो आपण. तर आपल्या जे पोस्ट आहेत त्याला लाईक करत राहा. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही सिनेमॅटिक पोस्टर टाकलं आहे आपण. तर असं काय रॉ मटेरियल यूज करून आपण अशा प्रकारे बनवत असतो. तर आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा आपण फॉलो करा. बघा या ठिकाणी लोगो, तेच लोगो आपण या ठिकाणी सुद्धा यूज केला आहे या ठिकाणी, आणि खालतीसुद्धा यूज केला आहे बघू शकता. या बॅनरला सुद्धा तोच लोगो भावांनो, काही विषय नाही त्या लोगोचा. तर लोगो खूप महत्त्वाचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भावांनो, मी तुम्हाला PLP फाईल दिली आणि त्या PLP फाईलला पासवर्ड दिला आहे, त्यासाठी भावांनो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये मी कुठे दिला आहे, त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत बघा. आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, काही विषय नाही. आणि टेलिग्रामला जॉईन व्हा, कारण की तिथे मी डेली मटेरियल देत असतो. बॅकग्राऊंड आणि पेज एकदम कडक आणि स्मोक इफेक्ट जे देत असतो बॅकग्राऊंड. आणि जसे म्हणजे त्याचे आपले त्या ठिकाणी मटेरियल टाकलं आहे आपण, काही विषय नाही त्याचा. तर तिकडे एकदा जॉईन होऊन टाका टेलिग्रामला. तर कुठल्या वेळेला वागवलं तर आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर भावांनो, आपली जे फाईल आहे ते डाउनलोड करून घ्या. आणि त्यानंतर बघा पिक्सेल ॲप दिसते, त्यावर क्लिक केलं. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रीसेटचं जे ऑप्शन दिसते ना भावांनो, प्रीसेटचं, त्या प्रीसेटच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रीसेटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर भावांनो,
तुम्हाला या ठिकाणी आपले जे प्रीसेट आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसून जातील. तर भावानो माझे 132 काहीतरी प्रीसेट आहेत आणि जर तुम्ही बनवलं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 0 दिसते. त्यासाठी काही विषय नाही, तुम्हाला या ठिकाणी फक्त पेस्ट करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी पेस्ट झालेलं आहे भावानो आपलं, काही विषय नाही. तर आता बॅक येऊन जायचं आहे. एवढा कार्यक्रम केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली पिक्सेल ॲप आपलं फक्त ओपन करून घ्यायचं आहे. तर आता पिक्सेल ॲप ओपन करून घ्या तुम्ही, या ठिकाणी कॅन्सल करून टाका. आता तुम्हाला या ठिकाणी माय प्रोजेक्टचं ऑप्शन आलं नसेल बहुतेक, कारण की तुम्ही प्रोजेक्ट पहिले किंवा सेव्ह केला नसेल, त्यासाठी तुम्हाला येत नसेल. तर तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता, तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी इंटरफेस दिसेल. तर भावानो आपला जो आहे ते तुम्हाला असं येणार नाही. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, वरती 3 डॉटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली पाहू शकता ओपन PLP फाईल, त्यावर क्लिक करायला पाहिजे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपली जे फाईल आहे, म्हणजे जे फाईल आहे G101 नावाची, ती आपली या ठिकाणी आली आहे. तर याला ओके क्लिक करा. तर आता एवढं झाल्यानंतर भावानो तुम्हाला या ठिकाणी बॅक यायचं आहे. आपली जी फाईल होती ते फाईल आपली या ठिकाणी आली आहे, काही विषय नाही. आता ते काडीचा विषय, ते काय काडी आली नाही भावानो, पण आता आपण जे काडी आहे ते बनवून घेऊ. डिलीट करायचं आहे काडी, काही विषय नाही त्याचा. त्यानंतर काय करायचं, असं जे आहे ना ते असं आपल्याला शेप घ्यायचा, तयार करायचा. थोडं लागेल काम पण करून घ्या, हे की नाही. करा मस्तपैकी. व्हिडिओला लाईक करत राहा बरं थोडं, आणि कमेंट तर नक्कीच करत राहा, म्हणजे आम्हाला पण जरा दुसरा व्हिडिओ बनवायला जरा प्रोत्साहन भेटते भावानो तुमची कमेंट बघितल्यावर. तर करत राहा कमेंट आपल्या व्हिडिओला. जमलं तर आपण 5-5 कमेंट उचलून पुढच्या व्हिडिओला बी सांगू, काही विषय नाही त्याचा. तर कमेंट केले तर आपण 5 कमेंट निवडून पुढच्या व्हिडिओला सांगत राहू. तर भावानो थोडी पतली करून घे तुम्ही काडी, जास्त काय जाड टाकू नका, आणि व्यवस्थितपणे आपल्याला सेट करून घ्यायची आहे, सेंटर वगैरे काढून. त्यानंतर अशी आपल्याला डन करायची आहे. तर भावानो आपल्याला लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि आपलं जे काडी होती ते काडी ठेवायची आपल्याला, आणि बाकीचं जे लेअर आहे ना ते लेअर आपल्याला असे डोळे बंद करायचे आहेत. म्हणजे जे खालचा जो लोगो आहे तो लोगो आपल्याला एकदम खतरनाक प्रकारे सेव्ह होईल. तर भावानो आता फक्त एकच लोगो दिसतोय तुम्हाला, तो आपल्याला सेव्ह करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला खाली फक्त या ठिकाणी लेअरच्या ऑप्शनवरती खालच्या जे दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आणि ट्रान्सपरंट करायचं. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर क्वालिटी तर तुम्हाला माहीतच आहे, क्वालिटी कोणीच फाटके यूज करत नाही, अल्ट्राच क्वालिटी पाहिजे. त्यासाठी अल्ट्रावर क्लिक करा आणि सेव्ह टू गॅलरी करा. एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे बॅक, आणि आता आपल्याला एक लोगो बनवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी पाहू शकता हा वाला लोगो, हे की नाही भावानो. आता बाकीचे आपण जे लोगो केला होता ते आपल्याला असा डोळा बंद करायला, आणि त्यानंतर या लोगोमध्ये आपलं जे काय नाव आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. म्हणजे आता या ठिकाणी मी दुसरं नाव टाईप करतो, पाहू शकता. ग्राफिक्स टाका, एडिटर टाका, क्रिएशन टाका, काही टाका, काही विषय नाही त्याचा. तर आता मी या ठिकाणी एक एक्झाम्पलसाठी हे नाव यूज केलं आहे. तर आता या ठिकाणी आपला जो लोगो आहे तो सेव्ह झाला आहे, आणि त्यानंतर आपण म्हणजे बनवला आहे आपण. खाली नंबर तुमचा आहे ते टाकून टाका, काही विषय नाही. आता याला ट्रान्सपरंट करा, आणि याला बी तशाच प्रकारे शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून अल्ट्रा करा आणि सेव्ह टू गॅलरी करा. तर भावानो अशा प्रकारे आपला व्हिडिओ होता, आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आणि मोबाईल ग्राफिक्स डिझायनर असेल तर सगळे लोगो तुम्ही बनवून घ्या, काही विषय. आणि बॅनर एडिटिंगसाठी महत्त्वाचे आहेत, तर तेवढं करून घ्या भावानो. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, वाचकी करा लवकर. आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर या ठिकाणी एक फॉलो करून टाका भावानो, काही विषय नाही. बघा 283 आहेत, तर फॉलो करा इकडे, काही विषय नाही. पोस्टला आपल्याला लाईक ते करत राहा, आणि टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. तर भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. घरीच राहा, सुरक्षित राहा.